आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. जानकी कोण? अरे राणीचंच खरं नाव आहे जानकी. ज्या कामासाठी हा गेला होता ते काम पूर्ण होईपर्यंत तिने खूप मोठा त्याग केलाय. धर्मा, ती तुला तुझ्या मुलीसारखीच आहे. साखरपुडा केला म्हणून तुला राग आला, पण अरुणशी लग्न करून त्याच्या मुलीला 9 महिने पोटात वाढवून कुठल्याही प्रकारची तक्रार न करता स्वतःच्या कुटुंबाची अब्रू वाचवण्यासाठी साखरपुड्यात तुझ्या मुलीची बहीण म्हणून ती उभी राहिली. तिच्या मनाला किती यातना झाल्या असतील याचा जरा विचार कर. नाही भाऊजी, तुम्ही काहीही बोला, मी नाही ऐकून घेणार. मामा, मायाला मी बायको म्हणून कधी स्वप्नात पाहिलं देखील नव्हतं. तुम्ही सर्वांनी बाबांना प्रेशर टाकून केलेल्या साखरपुड्याला कृपा करून मला जिम्मेदार नका ठरवू तुम्ही. सॉरी जावई बापू. आता तुम्ही माझी मुलगी पसंत नाही म्हणताय तर मी काय बोलू शकतो. भाऊजी बोलल्याप्रमाणे मी जानकीला माझी मुलगी मानतो. तुम्हाला मुलगी झालीये या प्रसंगी मला काही भांडणं करायची नाहीयेत. ठीक आहे, मी निघतो, तुम्ही सुखी राहा. धर्मा, खरंच तू इतका समजूतदारपणा दाखवशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. भाऊजी, तुम्ही कधीच मला समजून नाही घेतलं, पण ठीक आहे, ते आता जाऊ दे. आपल्या कुटुंबात नवीन वंश जन्माला आलाय, त्याला जाऊन आधी भेटूया. चल. भाऊजी, माझ्या मुलीला आधी मी जाऊन भेटणार. प्लीज भाऊजी, प्लीज भाऊजी, प्लीज. ठीक आहे, ठीक आहे. जानकी, ए बाळा, जानकी, जानकी बाळा, बाळा, अगं मीच आहे, अगं धर्मराज बाळा. डोळे उघडून बघ मला बाळा. कॉंग्रॅच्युलेशन्स. मला माफ कर बाळा, ते आमच्या घरची सून आहेस तू हे मला माहीत नव्हतं. तुला कामवाली समजून काही बोललो असेल तर मला माफ कर बाळा. अगं इकडे बघ, जावई बापू आलेत. अगं मलेशियावरून आलेत. राणी बाळा, जानकी, राणी बाळा, राणी बाळा, ए धर्म, डॉक्टरांना बोलो. डॉक्टर, राणी बाळा, डॉक्टर, जानकी, राणी बाळा, जानकी, राणी बाळा, बाबा काही थांब, काय झालं? जानकी काय झालं? डॉक्टर, राणी बाळा, जानकी, बाळा, जानकी काय नाही बाळा, काय झालं माहितीये सर, पण हिचा तर मृत्यू. हे काय बोलताय बाबा? डॉक्टर, अरे देवा, बाळही जिवंत नाहीये. बाळाची आई झाले होते आणि तडपावून तडपावून मारले यांनी माझ्यावर केलेल्या अन्यायासाठी. त्या तिघांना मारून टाकलं पाहिजे होत, पण मी ते केलं नाही. ज्या घरात सून म्हणून आले ते घर सुखी राहावं हीच इच्छा आहे. मी या कुटुंबाची रक्षाच करतेय ना. या कुटुंबाच्या भल्याचा विचार करणाऱ्याला मी काहीच करणार नाही, पण माझ्या कुटुंबाच्या विरोधात कोणी काय केलं
तर मी त्याला सोडणार नाही. तुझ्या नवऱ्याचं लग्न होतंय ही तर चांगली गोष्ट आहे, त्याला का थांबवतेस? माझ्या नवऱ्याचं लग्न होतंय याचा आनंदच आहे, पण कोणीही मुलगी देतंय ते माझ्या नवऱ्यासाठी नाही, या कुटुंबाची संपत्ती मिळवण्यासाठी मुलगी देत आहेत, तेच मला पसंत नाही. त्या मुलीला तू कुठे लपवून ठेवलंय? काय केलं तू तिचं? कुठे आहे ती? बोल, कुठे आहे ती? बोल. सांगते, पण त्या मुलीच माझ्या नवऱ्यासोबत लग्न नाही झालं पाहिजे. आधी तू सांग. झालं ते झालं, या पुढे तू या घरात नाही राहायचं, तू या घरातून बाहेर जा. हे माझ्या नवऱ्याचं घर आहे आणि मी इथेच राहणार. हे पूजा पाठ होणार घर आहे, इथे दुष्ट शक्तीचं काही काम नाहीये, निघून जा. माझ्या नवऱ्यासोबत जगू शकले नाही, त्यांना जिवंतपणी बघू तर शकते, माझ्या मुलीसोबत मी राहू शकले नाही, तिला या घरात खेळताना मला बघायचे, यासाठी मी या घरातून बाहेर जाणार नाही. नाही जाणार तू? नाही जाणार मी. नाही जाणार तू? मग तुला बंधनात अडकवण्याशिवाय काही पर्याय नाहीये.
देवसेना राजशेखर इथे ये स्वामीजी सांगा ना काय झालं सगळं काही ठीक आहे ना आत्म्याला बांधलंय मी आता काही त्रास नाही होणार तुम्ही आता घरात जाऊ शकता वा वा चांगलं आत्मा बांधलाय पण कोण आहे ते तरी सांगा ती आत्मा आपल्या घरात कशी आली ती आत्मा कधीपासून या घरात आहे अहो पण माझ्या मुलीचं काही कळलं का तिला तिने कुठे लपून ठेवलंय सर्व प्रश्नांची उत्तर आहेत हो पण तुम्हाला उत्तर देण्याआधी मला तुझ्याशी एकांतात बोलायचंय भाऊजी माझ्या मुलीची अवस्था मला कळली पाहिजे तिचं काय झालं ते समजलं पाहिजे तेव्हाच बरं वाटेल मला अरे सगळं काही विचारतो जरा धीर धर ना चालेल चालेल चला स्वामीजी सगळ्यांना पडलेला प्रश्न मला देखील पडलाय तो कोणाचा आत्मा आहे आणि तो माझ्या कुटुंबाला त्रास का देतोय तुला कळेल तेव्हा खूप दुःख होईल काही हरकत नाही स्वामीजी तुम्ही सांगा ना जानकीचा आहे तो आत्मा जानकीचा ती सूड घ्यायला आली आहे काय जानकी हे सगळं करते हे सगळं जे होतंय लग्न कार्यात विघ्न तीच आणते तुमच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नाहीये स्वामीजी माझाही विश्वास बसला नव्हता जानकी तर खूपच शांत मुलगी होती ती अशी ती इथे हे कसं स्वामीजी याची उत्तर जाणून घेतली नाहीस तर त्यातच तुझी भलाई आहे हे तुम्ही काय बोलताय तुम्ही एवढा कसला विचार करताय स्वामीजी जे नातं संपलंय त्याबद्दल जाणून घेतलं तर जे नवीन नातं बनणार आहे ते बिघडून जाईल स्वामीजी तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाहीये मी तुमचं कल्याणच करेन जानकीमुळे आता काही त्रास नाही होणार यापुढे तिच्याबद्दल विचारू नका आता मुख्य कार्य तुला करायचंय स्वामीजी सांगा ना मी तिच्या आत्म्याला शंखात बंद करून मंत्रबंधनात अडकवून ठेवलंय तो शंख देवघरात आहे आजपासून 48 दिवस तो शंख देवघरात ठेवायचा 48व्या दिवशी दिवा लावून देवाची पूजा करून त्या शंखाला घेऊन जा आणि समुद्रात फेकून द्या त्यानंतर तो आत्मा या घरात परत कधीच येणार नाही मी सांगतोय तसं केलं तर तुमचं कल्याणच होईल आता माझं काम झालंय येतो मी ठीक आहे स्वामी माझ्या मुलीचं काय झालं हे न सांगताच तुम्ही जाताय का स्वामी खूप काही सत्य आहे जे मी न सांगता जातोय पण माझी मुलगी कुठे आहे ते मला सांगा ना स्वामी म्हणजे ती आहे की नाही ते तरी सांगा ना स्वामी प्लीज दया करा स्वामी हे तीळ गावाच्या वेशी बाहेर घेऊन जा तिथून पूर्व दिशेकडे हे तीळ टाकत जा हातातले तीळ जिथे संपतील त्या ठिकाणी शोधून बघा तिथे तुमची मुलगी नक्की मिळेल घ्या सांगतो ते करा माझी मुलगी या मंत्रशक्तीने मला भेटेल
तुमच्या वेशीवर तर आलो, इथून पूर्वेकडे जायचंय. बाबा आपण गावच्या सीमेवर तर आलो, पण इथून पूर्व दिशा आपल्याला कशी कळणार? देवाचं मंदिर हे पूर्व दिशेला असतं. आपल्या गावचं जे मंदिर आहे ते याच दिशेला आहे, म्हणजे हीच पूर्व दिशा आहे. ये या बाजूला जाऊया, चल. बाबा तिळे टाकायला सुरुवात. हो हो, करतोय सुरुवात. जंगल तर फारच भयानक वाटत. कसही असलं तरी शोधावंच लागेल ना. मी पुढे जातो, तू माझ्या मागे. बाबा बाबा, कसला तरी आवाज येतोय, मला खूप भीती वाटते. अरे काही नाहीये, चल तू. काय साहेब, जंगलात चाललाय का तुम्ही? हो जाऊ ना. काय साहेब? का खूप विचित्र आवाज येतो जंगलामध्ये. घरवाले घाबरून या जंगलामध्ये जातच नाही. तुम्हाला काहीच माहिती नाहीये, उगाच अडचणी सापडाल. आज गेलेली गाय 2 दिवस गायब झाली. गायब मी तिला शोधतोय. तुमच्या भल्यासाठी सांगतो साहेब, मेहरबानी करून आज जाऊ नका. बाबा नको, आपण आत नको जाऊया. बाबा आज जाण्याआधीच या गावकऱ्यांनी आपल्याला सावध केलंय. बाबा ए, अरे गाववाले असंच घाबरत राहणार? तू कुठे त्याचं मनावर घेतोयस रे? आपल्याला माया महत्वाची आहे, तिला शोधून काढलंच पाहिजे आपण. चल. अरे बाबा, बाबा मागून कोणीतरी गेलं. बाबा अरे तू मागे बघत का चालतोय? पुढे जायचं ना, मग पुढे बघत चल. चल बघू, चल माझ्या सोबत. काय रे, आधी मागून कोणीतरी गेलं पण आता समोरून पण गेलं. बाबा हे बघ, जे काय असेल ते होऊ दे. ज्या कामासाठी आलोय ते आधी करूया. तू उगाच काही बडबडू नकोस, कळलं?